तुम्ही त्याचा मगलाच जयकांत भाऊ, आता इकडच्या सगळ्या रंडा तुमच्याच हाताखाली राहणार. पण भाऊ एक सांगतो, कोणी येऊन गांड नाही मारली पाहिजे. काय झालं? बोचात आणला? मी ते तुझ्या सगळ्या रांडा जाऊन आलो. बोचात आणला? चल दे जावायला, दे जावायला. अरे दे ना. हे लावड्या काय आहे? माझ्या दहा रांडांना पता पता धावला असता मोठा झाला झाटू. आता या क्षणी तुझ्या आयटमला इकडे आणून कुत्र्यासारखा गाण मारून झवीन. कधी आली कधी झवलो कधी पाणी गाळला तुलाही कळणार नाही. ए तुझ्या आईचा भोसडा माझ्या आयटमचं नाव घेऊ नकोस. मी बाजीराव सिंगम झवाडा आहे. मी झवाडा भांडण आपल्यात चालू आहे तर माझ्या आयटमचं नाव घ्यायचं नाही. माझ्या एका इशाऱ्यावर ठाणा मुंब्रा कळवा दिवा नायगाव सगळ्या रांडा बस ट्रेनने इकडच्या इकडे. पण तू कसला झावणार हे जड्या? कारण तुझा लंड कितीही ताड झाला तरी या भाडव्यांना चोको देणार तू. तू लवड्याला फक्त धुताना चोळताना हलवताना पाहिलंस, पण कुत्र्यासारखा झवताना नाही पाहिलंस. मुठ्या मारतोस हिजड्यासारख्या आणि या भडव्यांना जमा करून रात्री यांच्या तोंडात लंड देतोस. हा मुठ्या मारणाऱ्याचा हात या रांडीच्या. रात्रभर मुठ्या मारून मारून कडक झालाय आणि हा हात जर तुझ्या गांडीत टाकला तर समजून जा ही सारी हेगडिया तुझ्या लवड्यामुळे आहे ना. पाच मिनिटात तुझे लवडे लावू शकतो. लाव ना. अरे लाव ना लवडे. हेच तर मला पाहिजे की जयकांत शिकरेने बाजीराव सिंगमचे लवडे लावले, की जयकांत शिकरे बाजीरावचा लंड बघून घाबरला, की जयकांत शिकरे हिजड्यासारखा पळाला तुझी या आय पादली मडक्यात. तू लवड्याखाली नेहमी दोन गोट्या पाहिल्या अशी. माझी तिसरी गोटी इकडे इकडे आणि जी ती खाजवेल त्याची तर मी आई झावून टाकेन. त्या डोक्याची आई झवलीस. जयकांत शिकरे आली रे आली, आता तुला झवायची पाळी आली. भाऊ भाऊ माहितीये गांड फाटली आहे भाऊ भाऊ, जरा ऐकून तर घ्या भाऊ भाऊ, थांबा.